नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज मी पहिल्यांदा कोलंबीची दम बिर्याणी बनवणार आहे। बघूया कशी होता। मला असं माहिती नाही, रेसिपी एकदा बघितलंय की कशी बनवायची, काय करायचं, त्याच्यासाठीची ही सगळी तयारी चालू आहे। आणि तयारी तर झाली, आता कोलंबी शिजता। तर बघूया आपण रेसिपी कशी काय होता ती। अजून दम देणं चालूच असा। बघूया पुढे काय होता आता। नमस्कार गाववाल्यांनो, चला तर मग रेसिपी सुरुवात करूया। तर आधी पहिल्यांदा कोळंबी मॅरिनेशन करून घ्यायची, म्हणजे ते का सगळे मसाले, मीठ, हळद वगैरे लावून घ्यायचा। आता बघा मी काय काय लावलंय ते का, एक लिंबू पिळलंय, एक पूर्ण लिंबू लावलंय ते का, लिंबाचा रस। त्यानंतर 1.5 चमचो मी बिर्याणी मसालो घातलाय, 1.5 चमचो लाल तिखट घातलंय, अर्धा चमचो हळद घातलंय, 1 चमचो मीठ घातलंय आणि 1 चमचो गरम मसालो घातलंय। आणि या सगळं आता मी मिक्स करून व्यवस्थित ते का अर्ध्या तासासाठी मॅरिनेशन होऊसाठी ठेवतलंय। हे बघा, तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि मॅरिनेशनसाठी ती अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायची। त्यानंतर मी हेसर 4 मध्यम आकाराचे कांदे घेतले आणि ते असे बारीक पातळ उभे कापले आणि तेल कढई गरम करून ठेवले। आणि त्यानंतर तो कांदो जो आपल्या पुढे लागणार आहे रेसिपीसाठी, तो थोडं थोडं करून मी तो फ्राय करून घेतले, म्हणजे असं खरपूस रंग होईपर्यंत ते का तेलात भाजायचं। मध्ये मध्ये हलवत राहायचं थोडा वेळ। सगळ्यात पहिल्यांदा आधी मोठी फ्लेमच ठेवायची, तरच तो लवकर भाजता, नाहीतर खूप वेळ जातलो त्याच्यातच। मग पहिल्यांदा आधी मोठी फ्लेम करून नंतर बारीक करायची। ह्यो ताटातलो उरलेलो सुद्धा सगळं कांदो मी आता त्या कढईत घातलंय आणि तो सुद्धा मी असं मध्ये मध्ये हलवत राहतोय। आणि गॅसची फ्लेम मोठीच असा, मोठी करूनच सुरुवातीक तळायचो, त्यानंतर बारीक करायचो कलर बदलत इलो की। हे बघा, हे असं लाल दिसाक हो एवढं। त्यानंतर आता उरलेलो सगळं कांदो सुद्धा मी असंच खरपूस तळून घेणार आहे, त्याच्यात तेलात तो फ्राय करून घेऊचो हा। हे बघा आता लाल होईत इलो हा। हे बघा, तर आता मी एका ताटात तो काढून घेतलंय गाळून तेलातून। आता बघा कसं दिसता, तो असं लालसर आणि खरपूस असं भाजून तयार करायचो। इकडे बाकीची सगळी तयारी घेतलेली आहे, आता पुढे पुढे तुमका दाखवा। तर गाववाल्यांनो, बिर्याणी म्हटली की महत्त्वाचं म्हणजे असता भात। तर आता मी ह्या रेसिपीमध्ये बासमतीचे तांदूळ वापरणार आहे। तर तो भात कसो बनवायचो तो तुमका आता दाखवते। तर इकडे मी एका टोपात पाणी ठेवलंय। पाणी मी अंदाजेच घेतलंय, कारण नंतर ता पाणी आपल्या गाळून काढूचा, त्यामुळे भाताचा प्रमाण आणि पाण्याचा प्रमाण असा काय मोजून घेतलेला नाही। मग त्या पाण्यात उकळी आणायची। त्या पाणी उकळल्यानंतर त्या पाण्यात 2 ते 3 तमालपत्र, 1-1.5 चमचो जिरा, 4 ते 5 मिरी, 3 ते 5 लवंग आणि 2 ते 3 तुकडे दालचिनीचे घातले आणि त्या असं उकळायचा। ता थोडा वेळ उकळल्यानंतर ते पाण्याचा बघा कलर बदलता, ता उकळत इला की पाण्याचा कलर बदलता। मग त्याच्यासाठी मी एका लिंबाचा रस पेल्यात घेतलंय आणि तो लिंबाचा रस त्या पाण्यात टाकलंय। मग पाणी इथं स्वच्छ होता। हे बघा, पाण्याचा कलर लगेच बदललो, म्हणजे त्या ज्या खड्या मसाल्यांचा जो रंग त्या पाण्यात उतारलो होतो तो सगळं निघान गेलो। तर ह्या सगळा थोडा वेळ उकळायचा आणि त्यानंतर आपण जे धुवून घेतलेले तांदूळ असतले
ते आपण ह्या पाण्यात घालूचे असत। हे बघा, तर आता मी ते पाण्यात तांदूळ घालतले। पाण्यात उकळी चालू असतानाच पाण्यात तांदूळ घालूचे असत। मग तांदूळ त्या पाण्यात मिक्स केल्यानंतर काय होता की थोडा वेळ उकळी बंद होता। मग तेव्हा मोठो गॅसच ठेवचो असा, कारण ती उकळी बंद होता नाही। हे बघा, सगळे तांदूळ घालायचे त्याच्यात, 1 ते 2 वेळा ढवळून घ्यायचे आणि टोपावर झाकण न ठेवता ह्यो भात शिजवून घ्यायचो। तर आता पुन्हा पाण्यात उकळी येऊक सुरुवात झाली आहे। भात शिजतानाच त्याच्यात 2 चमचे मीठ सुद्धा घालायचा। आता पाण्यात जोरात उकळी येऊक सुरुवात झाली आहे। हे बघा, आणि भात पण असो शिजत इल्यासारखं दिसता। मध्ये मध्ये ढवळायचो थोडो वेळ। तर मी ह्यो भात 10 मिनिटं शिजवलंय, बरोबर घड्याळ लावून 10 मिनिटं शिजवून नंतर तो गाळलंय। हे बघा, त्या भाताचे शिजलो म्हणजे पूर्ण भात शिजवचो नाही आपल्यात, त्या तांदळाचे दाबून बघताना तुकडे होऊक हवे, असे तुकडे झालेले बोटावर आपल्याक दिसाक हवे, तोपर्यंत तो शिजवायचो आणि नंतर गॅस बंद करायचो। बघा आता, हे बघा, आता भात तसो शिजवल्यानंतर मी ताजा भाताचा पाणी होता ता मी आता गाळून टाकतलंय। हे बघा, ता पाणी गाळून टाकल्यानंतर एका मोठ्या ताटात हे सगळं शिजलेलो भात आपण आता पसरून टाकणार असो। हे बघा, मोठ्या परातीत किंवा मोठ्या ताटात घेऊन तो पसरायचो। कारण तो ओव्हर कुक होऊ नये, जास्त शिजा नये, याच्यासाठी तो पसरून टाकायचो। तर अशा प्रकारे ह्यो आपलो भात तयार झालेलो असा बिर्याणीसाठी वापरूचो। सुटसुटीत, अतिशय सुटसुटीत दिसता बघा कसो, आणि व्यवस्थित अगदी शिजलो जसो आपल्या बिर्याणीसाठी हवं तसो। चला तर मग आता पुढच्या रेसिपीक सुरुवात करूया। तर गाववाल्यांनो, आता ह्या बिर्याणीसाठी लागणाऱ्या कोळंबीच्या ग्रेव्हीच्या रेसिपीसाठी सुरुवात करूया। तर त्यासाठी आपल्याक लागणारा एक मोठो बारीक चिरलेलो कांदो, एक टोमॅटो, तो सुद्धा बारीक चिरलेलोच हवो। त्यानंतर टोपात योग्य तेवढा तेल घ्यायचा फोडणीसाठी। जा आपण कांदो तळूक तेल वापरलं ताच तेल मी हैसर फोडणीसाठी वापरतय। ह्या बघा, ह्या साधारण 3 ते 4 चमचे तेल तेवढा तेल घेऊन ता तेल गरम झाला की त्याच्यात पहिल्यांदा मी जिरा टाकतलंय फोडणीत। जिरा तेलात तडतडला की लगेचच बारीक चिरलेलो कांदो फोडणीत टाकायचो। त्यानंतर कांदो थोडोफार लालसर असो परतून झाल्यानंतर, एका लालसर कलर इल्यानंतर त्याच्यात टोमॅटो टाकायचो। कांदो थोडो लालसर दिसाक लागलो की नंतर त्याच्यात बारीक चिरलेलो टोमॅटो घालायचो, आणि तो टोमॅटो सुद्धा मऊ पडाक होयो आणि थोडो शिजाक हवो त्याच्यात, त्या फोडणीत टोमॅटो चांगलो शिजाक हवो। टोमॅटो तोपर्यंत परतत राहायचो जोपर्यंत तो मऊ पडान शिजत नाही। हो बघा, त्यानंतर त्याच्यात आला लसूण पेस्ट घालतय, साधारण 2.5 चमचे आहे, छोटे 2.5 चमचे आला लसूण पेस्ट घातलंय। ती जरा त्याच्यात ढवळायची चांगली फोडणीमध्ये, आणि त्यानंतर फोडणीतच मी एक साधारण 2 चमचे एवढो बिर्याणी मसालो घालते। हो बघा, आणि तो सुद्धा त्या फोडणीत परतून घ्यायचो। बिर्याणी मसालो सुद्धा फोडणीत परतून घ्यायचो चांगलो।
मसालो आणि आला लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर त्याच कांदा टोमॅटोमध्ये ही मॅरिनेशन केलेली कोळंबी मी घालतोय आणि ती सुद्धा या फोडणीत चांगली परतून घ्यायची। चांगली परतून झाल्यानंतर थोडा वेळ ती तशीच शिजवायची त्याच्यात आणि नंतर त्याच्यात गरम पाणी वापरायचा। गरम पाणीच वापरायचा आणि ती थोडी पातळ करून घ्यायची म्हणजे ती जळाची पण नाही। आणि आता ती आपल्या शिजत ठेवची तर त्याच्यावर झाकण ठेवायचा आणि ती कोळंबी चांगली शिजवून काढायची। नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले माझ्या मालवणी कवग्या या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज मी पहिल्यांदा कोळंबीची दम बिर्याणी बनवणार आहे। बघूया कशी होता। मला सुद्धा माहिती नाही, रेसिपी एकदा बघितलंय की कशी बनवायची काय करायचं त्याच्यासाठीची ही सगळी तयारी चालू आहे आणि तयारी तर झाली। आता कोळंबी शिजता तर बघूया आपण रेसिपी कशी काय होता ती। शिजासाठी झाकून ठेवलेली कोळंबी मध्ये मध्ये 2-3 वेळा उघडून मी ढवळलंय, नाहीतर ती खाली जळा शकता, त्यामुळे ती मध्ये मध्ये ढवळायची आणि पुन्हा झाकून ठेवायची। तर आता आपली कोळंबी शिजान तयार आहे आणि त्याच्यातली थोडीशी ग्रेव्ही काढून मी बाजूक ठेवतोय, कारण आता आपल्या त्या बिर्याणीचे थर लावचे असत, त्यासाठी थोडी ग्रेव्ही तळाक ठेवतोय आणि ती नंतर मध्ये घालूची आहे, त्यासाठी मी वेगळी केलंय। आता ह्याच्यावरच मी आता तो जो आपण कांदो भाजून घेतलं होतं तो शिवरतलय, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर शिवरतलय। कसं झाला की अचानक बेत झाल्यामुळे काजूगर किंवा इतर आणखीन काही गोष्टी असतील तर ते माझ्याकडनं राहिलेत, त्यामुळे ते मी घालूक नाही, ऑप्शनल असत ते, तर तुम्ही सुद्धा काजूगर वगैरे ह्याच्यात वापरू शकतास। आता हो भाताचं थर लावतोय, त्याच्यावर पहिलो कांदो कोथिंबीर झाली, आता हो भात घालतोय पसरून। थोडं भात घातल्यानंतर ह्याच्यात काही जण कलर पण वापरतात, तर तुम्ही कलर सुद्धा वापरू शकतास, पण मी तो कलर वगैरे काहीच वापरूक नाही। आधी मी पहिल्यांदाच बनवतोय, त्याच्यामुळे कशी होता त्याची माका काळजी लागली आहे, माहीत नाही की टेस्ट कशी असतली। त्यानंतर भाताचं थोडं थर लावल्यानंतर पुन्हा एकदा तो आपण जो तळून घेतलेलो कांदो आहे तो पण घालायचो, पुन्हा एकदा कोथिंबीर पण घालायची। हे सगळं घालून झाला की पुन्हा थोडंसं भात घालून त्याच्यानंतर त्याच्यावर मी जी बाजूक करून ठेवलेली ग्रेव्ही असा, थोडीशी कोळंबीची ग्रेव्ही, ती सुद्धा त्याच्यावर पसरूची असा। तर आता दाखवते तुमका, ही बघा, ही अशा प्रकारे ती अशी पसरून घ्यायची त्या भातावर। कोळंबी थोडी कमी पडली त्याच्यामुळे भात जास्त झालो आणि कोळंबी कमी झाली आहेत, तरी पण ॲडजस्ट करून घेवा। तर दाखवते आता। त्यानंतर पुन्हा एकदा ह्याच्यावर भाताचं थर लावचो। हे आता उरलेलं सगळं भात मी त्याच्यावर थर लावतोय त्या भाताचं, हे बघा। आणि तो नीट पसरून घ्यायचो सगळीकडनं। असं पसरून झाल्यानंतर पुन्हा त्याच्यावर आपण फ्राय केलेलो कांदो आणि कोथिंबीरीचं थर लावायचो। याच्यावर तुम्ही मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कलर सुद्धा घालू शकतास आणि काजूगर, काही जण वापरतात काजूगर सुद्धा, पण आता माझी गडबड असल्यामुळे काजूगर घालूक नाही, मी विसरलंय। तर त्यानंतर शेवटची स्टेप म्हणजे याच्यावर आपल्या तूप सोडूचा असा, तर असा मध्ये थोडा आणि साईडने थोडा, असं सगळ्या बाजूनी थोडा थोडा घालायचा, म्हणजे तूप अशासाठी की त्याचा वास पण भारी येताच, त्याशिवाय खळखळीतपणा एक येता असो भाताक आणि बिर्याणी, अशी ती अशी चिकट होणार नाही, त्याच्यामुळे खळखळीत होता तो भात आणि बिर्याणी पण अशी खळखळीत राहता। आणि आता असं तूप घालून मी आता ती झाकून ठेवतोय
झाकल्यानंतर अतिशय महत्त्वाची स्टेप म्हणजे आता ह्या बिर्याणीक आपल्याक दम देवचो हा. तर तो कसो द्यायचो तो ह्यो बघा. आता आपण खाली काहीतरी जाड तळाचं झाकण ठेवायचं किंवा जाड तळाचा भांडा घ्यायचा असता. पण ह्यो आता माझ्याकडे टोप घेतलेलो हा. जर तुमच्याकडे जाड तळाचा भांडा जर घेतलेला नसात तर मी आता ज्या प्रकारे केलंय त्या प्रकारे तुम्ही त्याका दम देऊ शकता. तर खाली जाड तळाचो ह्यो तवो ठेवलंय मी लोखंडी, आणि ह्यो दम देताना लक्षात ठेवा की बारीक गॅसवरच दम देवचो हा. गॅसची जी फ्लेम असा ती बारीकच करूची हा. बारीक गॅस करूनच तेका दम देवचो असा. तर अशा प्रकारे ह्या बारीक गॅसवर ठेवून जाड तळाचा भांडा खाली ठेवून वरती टोप झाकून ठेवचो. गाववाल्यांनो उत्सुकता असा की कोळंबीची ही दम बिर्याणी कशी काय होता, दम तेका लागता की नाही काय माहित. अजून दम देणं चालूच असा. बघूया पुढे काय होता आता. तर गाववाल्यांनो ह्या बिर्याणीक मी मोजून 10 मिनिटा दम दिलेला आहे. बघूया आता पुढे काय होता. आता माका पण काळजी लागली आहे की काय होता. हां, दिसता तर बरी. वास पण मस्त इलो तुपाचो असो घमघमीत बघा. तर तुमका ही माझी दम बिर्याणी कशी वाटली तर माका कमेंट करून नक्की सांगा. हां, हे बघा तर खालून काढलंय. ग्रेव्ही थोडी कमी झाली आहे वाटतं. कोळंबी इले 2. हे बघा, वा, चांगली आहे. कलर वगैरे न वापरल्यामुळे पांढरोज भात दिसता. तर आता मी ती गरम गरम ताटात वाढून दाखवते कशी दिसता ती. हे बघा, कलर वापरलं असतंय तर आणखी चांगली दिसली असती. पुढच्या वेळी नक्कीच कलर वापरीन आणि तुमका दाखवीन सुद्धा. हे बघा, तर अशा प्रकारे आमची ही कोळंबी दम बिर्याणी तयार आहे. वासान असा भूक लागली लगेचच आणि कधी जेवतंय असं झालं आता. हे बघा, भाताची वाफ पण तुमका दिसत असतात. गरम गरम वाफे येतात. आत्ताच लगेच केल्या मी ताटात वाढूक घेतलंय. दम देऊन झाल्यानंतर पुन्हा 5 मिनटं थांबलंय गॅस बंद करून. हे बघा, हे कोळंबी आणि अशा प्रकारे ही कोळंबीची दम बिर्याणी तयार केलेली असा. ही बघा, दिसता तर मस्तच. खाल्ल्यावर टेस्ट बघूया मुलांची आणि घोवाची प्रतिक्रिया काय असा ती. हे आता दुसरा ताट वाढलंय. पहिला ताट चेडवान पळवल्यान. तर ही होती चेडवाची प्रतिक्रिया. त्यानंतर झिलाची प्रतिक्रिया. हां, घोवाची प्रतिक्रिया. घोवाचं जेवणा म्हणजे हवेशीर बसान जेवणा. गॅलरीत जेव केलो घोव माझो. तर सासूबाईंका पण आवडला. तर गाववाल्यांनो मी पहिल्यांदा बनवलेली ही कोळंबी दम बिर्याणी तुमका कशी वाटली ता माका कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलो असात तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर तुमका असेच नवीन व्हिडिओ मालवणीतसून ऐकाचे आणि बघूचे असतील तर माझ्या चॅनलाक सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.